लावून बघूया जरा कांदे ओले असत काय सुके असत. तसे असतले सुके, कारण थंय लिहिल्यानं ठेवणीतले कांदे गावतले असा त्यांना लिहिल्या. तर आम्ही येतेवेळी काल बाजारातून वाचलंय, तर एका बोललंय चल जाऊया आधी कांदे भरूया. सगळा भरला, गहू तांदूळ लसूण पासून सुकटापासून सगळा भरला, कांदे रवले. कांदो ह्यो असो प्रकार हा की दिवाळीक महाग होता, म्हणून तुमका ह्यो व्हिडिओ लेट गावला तरी पण तुम्ही आता चला दाखवतो कसे कांदे निवडायचे आणि कसे स्टोअर करायचे. हा चला जाऊया दुकानात पहिले आणि बघूया कांद्याची क्वालिटी. हे काय कुसलेले बाजूला कांदे आहेत काय? आता हे खराब कांदे, साल गेलेले कांदे हे आधी वापरायचे, त्याच्यानंतर हे त्याच्यापेक्षा जरा बरो. हे बघा असे काढतो, म्हणजे तुमका असे निवडून घ्यायची गरज नाही, असे हे दुकानात त्यांनी काढून देतात. खऱ्यानंच मी घेतलेले, त्यामुळे मी निवडले नाही घरी गेल्यावर. तेच चांगले कांदे तसंच घ्यायचं, हे झंझट मध्ये करायची नाही. काही एक्स्ट्रा जातात, 2 रुपये जास्त गेलं की चालतील, पण ते परवडतात. हा, आणि सुको पण बरोबर राहता ना आपल्या वर्ष भले 6-7 महिने बघायला नको, मस्त राहतो कांदा. म्हणजे जुळे कांदे पण ठेवले निवर, साल गेलेले बाजूक आणि बरे आहेत ते बाजूक, आणि हे एकदम मोठे आणि हे एकदम छोटे. हे बघा असे 4-5 टोपली घेऊन वेगवेगळे कांदे केलेले. वेगवेगळ्या गोणी करून भरून ठेवतो. हा, वेगवेगळे 50-50 किलोची गोणी करतात. कोणाक मिक्स वय असतील तर ते मिक्स घेतात, कोणाक लय मोठे नको, मीडियम वय, कोणाक छोटे वय. 30 किलो कांदो भरले, त्यातलो हे 2-1.5 किलो तरी मागा कांदो असो गावलो. म्हणजे मी सगळे निवडून घेतलंय, गॅलरीत आणल्या वतलंय, आणि हे असे कांदे आहेत ना, हे रोजच्या खाण्यासाठी मी काढून बाजूक ठेवलंय. हे बघा असे, म्हणजे हे कांदे कसे स्टोअर करू सारखे नाहीत. तर स्टोअर करूचो कांदो चला यावा, मी दाखवते कसं स्टोअर केलंय तो. ह्यो सुकोच आहे, हो बघा, पण ह्यो आतमध्ये काळो पडत इलो. ह्यो बघा दिसलो, म्हणून एका मी स्टोअर केले नाही. असे कांदे आपल्या ओळखूक येऊक होय. हे कांदे छोटे छोटे पण मी बाजूक काढून ठेवले, हे स्टोअर करण्यासारखे नाही, हे लगेच खाऊन टाकायचे. आता ह्यो 30 किलो कांदो मी असो ठेवलंय बघा. ह्यो माका लगेच पलंगाखाली असं वडून घुसवूक असं गाऊक होयो, आणि तिकडे पण साफसफाई करूक होई. म्हणजे लादी बारजण मारायचा, मॉप मारूचा. तर आपला ह्या काढला आणि ढकलला परत, आणि ह्यो कांदो बघा असो घ्यायचो. किती सुको सणसणीत हा. ह्यो कांदो कापलास ना तर जास्त झोमना पण नाही, आणि तुम्ही ओले कांदे भरलास तर तुमका पावसाळो कायच जावचा नाही. ह्यो बघा असो डबल सालीचो कांदो, आणि कांद्याचो कलरवरनं ओळखूकच येता ह्यो सुको सणसणीत कांदो हा. पण कांदो स्टोअर करूचो असात तर आपण अंधारात, जसं आपण गावी माळ्यावर स्टोअर करतो तसं अंधारात कांदो स्टोअर करायचो, लाईटीवर नाही. तशीच आपली लसूण सुद्धा अंधारातच स्टोअर करायची, लाईटीवर नाही. अंधारातली जागा असं असे आपण सोफ्याखाली, आता मुंबईत आपल्याक जागा नसता तर आपण सोफ्याखाली, कपाटाखाली, पलंगाखाली असे टाकतो, आणि त्याच्या खाली हो कपडो घातलेलो कॉटनचो, जेणेकरून पाणी लागणार नाही. तुमच्याकडे जुने तुमचे गाऊन असतील, मॅक्से असतील ते फाडा आणि घाला, म्हणजे तो कपडो ओढलो तर आपले बुडचे कांदे येतले. हा, म्हणजे काढूक सुद्धा बरे आहे. दर 8 दिवसांनी बघू आहे ना. असं वडून काढायचो आणि बघायचो, एखादं हात फिरवायचो, कांद्यांवर हात फिरवायचो. एक कांदो कुसलो तर बाजूचे 4 कांदे कुसतात, म्हणून कांद्यावर 8-8 दिवसांनी हात फिरवून बघायचा. खायचो कांदो पलटी असतात तरी बघायचो उकलून की बाय कुसलो आहे की नाही, दिसता. आणि वास येताच, एक कांदो कुसलो तरी घरभर वास येता. हे बघा असे सुके सणसणीत कांदे घ्यायचे. आता ह्यो माझ्याकडे जुनो कॅरम बोर्ड होतो, असं चौकोनी काय फुट्टे बिट्टे असतील त्याच्यावर असे कांदे पगळून घालायचे, एकावर एक जास्त शक्यतो ठेवायचे नाही. ह्यो मस्त ठेवणीतलो कांदो गावलो हा. ह्यो खरो कांदो कलर. ह्या अशा कलरचे कांदे सुके सणसणीत मस्त वाटतात ना बघा. चकाकी पण येईल. मस्त असे कांदे. आता हे मी इथून चांगला झाडून पुसून घेतलंय की असे ढकलले गेले खाली. अशी आपली साफसफाई पण राहता, आणि रोजच्या रोज आपण कचरो मारो लादी पुसत असलो 8-8 दिवसांनी बघू. हा, 8-8 दिवसाने बघूचे लागतात, पण आपण रोज लादी पुसतो, कचरो मारतो, तेव्हा ह्या काढून आपल्या करून घ्यायचा. आता 30 किलो कांदे मी असे डिवाइड करून ठेवले बघा. पलंगाखाली होत 15 किलो, आणि माझ्या कपाटाखाली पण होती. हे बघा, हे बघा, हे मोठे मोठे कांदे होत. एक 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 कांदो ह्यो मोठा बघा. मिक्स देतात ना. हा, मिक्स देतात ती लोक. गोणी घेतली तर मिक्स देतात. मी 30 किलो घेतलेलं आहे. ह्यो कांदो ना असो ठेवायचो. एका जर असो जर ठेवलास ना, आणि तुमचे ओले कांदे असतील तर कोंब येतले, म्हणून ह्या कांद्यांका असे पलटी मारून ठेवायचे.
हे कांदे मॉपच मोठे मोठे मी बाजूक घरी आणले की असे शॉर्टवाईज करून ठेवले माझ्या पोरग्यांका घेऊन. आता ह्यो कांदो आपण पावसाळ्यात कांदो आपल्याक ओलो गावता म्हणून पावसाच्या आधी एप्रिल मे पासून कांदे येऊक सुरुवात होतात. सुके सणसणीत असे कांदे आणायचे आणि स्टोअर करायचे की त्या दिवाळीत कांदो हमखास महाग होता, 80 रुपये किलोवर पोचता. मग आपण एक गोणी घेतली आणि तो असं डिवाईड करून ठेवलो म्हणजे खराब बाजूक रोजच्या खावणाक काढायचो, मोठे बाजूक करायचे. जेव्हा मटणाचा जेवण असतं तेव्हा मोठे घालायचे आणि रोजच्या वापराक असे मीडियम हे ते असे वाटे करून ठेवायचे. 8-8 दिवसांनी त्याच्यावर हात फिरवत राहायचो. मग आपलो कांदो चांगलो राहता. आता मी जस्ट ठेवले ना स्टोअर करूची पद्धत, तर तुमका ती आवडली तर कमेंटमध्ये सांगा कशी स्टोअर करायची ती. तुमच्याकडे काय नवीन पद्धत असतात ती पण माका सांगा. झाडीचे एक टोपले असतात हा, आपले भांड्याचं बास्केट असतं ना त्यात पण ठेवतात, पण ते एकावर एक असतात. मग त्याका हवा लागूक होई. ऊन आणि पाणी कांद्याक जास्त लावायचा नाही, त्यांना कांदो आतमध्ये सुकता नाही तर खराब तरी होता उन्हान. तुमचा गैरसमज असात उन्हान कांदो खराब होत नाही, पण उन्हान कांदो खराब होता. आतमध्ये तो सुकून आतमध्ये त्याका एक खराब असं बुळबुळीत कांदो गावता ना तसं होता. मग तसे कांदे आपण उन्हात पण नाही ठेवायचे आणि पाण्याच्या ठिकाणी. कोण लोक पाण्याच्या टाकीजवळ जागा असतात थंय पण ठेवतात, पण थंय कसा जाड गोणी किंवा आपले जुने मॅक्से असतात ते घालायचे आणि थंय फळी अशी लावायची आणि मग घालायचे. मग थंय पण तुमचे स्टोअर करूक जागा मुंबईत आपल्याक नाया, मग असा डोक्या लावायचा आणि स्टोअर करायचे. चला पाहूया आज परब किचनमध्ये कांदो स्टोअर कसं ठेवायचो तर आम्ही सांगितलंय. आता तुम्ही कसे ठेवतात ते आमका सांगा.